असले आम्ही आपले आणि धुळे आणि सगळ्यांचो यांच्यानी घात केलो विश्वासघात केलो आमचा कानात दिले आमच्या भाषणात पडायला आम्ही ज्युनियर सिटीजन दांडोगण कोलवायाचा माझा पिया तरी माझा किंमत नाही तो सांग बघा तू काय किती अर्थ आणणार त्यांच्याने अडून आपल्या लोकांचा त्यांच्याने आपल्या लोकांकडून बसवलं आमची पेंड करायची सगळ्यांची फसवणूक केल्याने किती रे आता मोदी गाड्या सुद्धा मोदी मंत्री गावात